नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये आज आपण मुरमुऱ्यापासून थंडी स्पेशल अगदी झटपट आणि छान रेसिपी बनवतोय। याकरता मी 100 ग्रॅम मुरमुरे मोजून घेतलेले आहेत वजनी। यांना स्वच्छ चाळून साफ करून घेतले। यामध्ये कचरा खडे वगैरे असतील तर यांना साफ करून घ्यायचे। आणि 200 ग्रॅम मी गूळ घेतलाय। तर हा गूळ केमिकल विरहित आहे आणि याला मी विळीनं कापून घेतलाय। 1 चमचाभर गावरान तूप घेतले। या ठिकाणी तुपाऐवजी तुम्ही 1 चमचा तेल देखील घेऊ शकता आणि 2 चमचे पाणी घेतले। आता गॅस एकदम कमी आहे आणि कढईमध्ये आपण हे चमचाभर तूप घातल्यावर हा गूळ आणि पाणी घालूया। तर या ठिकाणी आपल्याला गुळाचा सॉलिड असा पाक बनवून घ्यायचा आहे। तर पहा, एक 3 ते 4 मिनिटात आपला गूळ वितळलेला आहे। आता आपण पाक चेक करतोय। तर या वाटीत मी पाण्यामध्ये थोडा पाक सोडलाय। तर आपला पाक स्प्रेड होत आहे, म्हणजेच अद्याप तयार नाही आहे। आणखीन 2-3 मिनिट मी याला सारखं हलवीत शिजवून घेते। पाक सारखा हलवायचा म्हणजे करपणार नाही। आता पुन्हा एक 7 ते 8 मिनिटांनी चेक करते। तर पहा, आपला पाक तयार आहे, म्हणजे हा पसरल्या जात नाही आहे आणि असा सॉलिड बनलेला आहे। या ठिकाणी मी गॅस बंद केला आहे। लक्षात ठेवायचं, गॅस बंद करून मग मुरमुरे पाकात घालायचे आहेत। आता आपल्याला एकदम फटाफट हे मुरमुरे पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत। तर या ठिकाणी पाक व्यवस्थित बनला तर लाडू छान खुसखुशीत बनतात। पाक जर तुमचा कच्चा राहिला तर मग लाडू चिवट बनतात, खाताना दाताला चिटकल्या जातात। आणि पाक खूप घट्ट झाला तर मग कडक बनतात लाडू। त्यामुळे पाक परफेक्ट बनला की लाडू पण छान खुसखुशीत बनतात। आता आपण ही कढई खाली उतरून घेतलेली आहे। दोन्ही तळहाताला मी पाणी लावून घेतले। चमच्यामध्ये जेवढे मुरमुरे येतील तेवढे हातावर घेऊन अगदी हलक्या हाताने मी लाडू बनवून घेतलाय। तर हाताला पाणी लावल्यामुळं हे मुरमुरे गूळ हाताला चिटकत नाही आणि अगदी सहज आपल्याला लाडू बनवता येतात। या ठिकाणी तुम्ही तेल तूप हाताला लावू नका, कारण हे मिश्रण गरम असतं, हाताला पोळण्याची किंवा चटका बसण्याची शक्यता असते। तर पाणी लावून तुम्ही लाडू बनवा, खूप सुंदर आणि सहज लाडू बनल्या जातात। फारसं कष्ट पण पडत नाही आणि एका चमच्याचं माप केलं म्हणजे लाडू आपले एकसारखे बनतात। तर अशा प्रकारे मी सर्व लाडू बनवून घेते। तर तुम्हाला माझे हे मुरमुरा स्पेशल किंवा थंडी स्पेशल लाडू आवडले असतील तर लाईक करा आणि खूप खूप शेअर करा। आणि हे लाडू बनवून तुम्ही थंड झाल्यावर एअरटाईट डब्यात भरून ठेवा। अगदी महिनाभर इतकेच खुसखुशीत राहतात। एरवी पण तुम्ही मुलांना झटपट हे लाडू बनवून देऊ शकता। खूपच पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे। जवळून दाखवते, पहा आपल्या लाडूला किती छान स्ट्रक्चर आलेलं आहे। 100 ग्रॅम मुरमुऱ्यामध्ये आपले इतके सारे लाडू तयार झालेत। तर तुम्हाला हे लाडू आवडले असतील तर मराठी सुगरणला प्लीज सबस्क्राईब करा। आणि या कडाक्याच्या थंडीमध्ये तुम्ही हे गूळ आणि मुरमुऱ्याचे लाडू नक्की बनवा, मुलांना पण द्या आणि तुम्ही पण खा। खूप खूप चवदार लागतात। आणि बाजूला असलेले बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेच पाहायला मिळतील। पुन्हा भेटू अशा सुंदर रेसिपीसोबत। धन्यवाद।